स्वागत आहे तुमचं निशा कुकिंग रेसिपी या चॅनलमध्ये. तर आज आपण घरच्या घरी फालुदा बनवूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य हे फळे जी असतील घरी ती घ्यायची. फालुदा, शेव, केळी, आंबा, सफरचंद, कलिंगड, ड्रायफ्रूट्स, ऑरेंज पल्प, केशर, दूध, कॉर्नफ्लॉवर आणि सब्जा. तर आपण प्रथम फालुदा शेव बनवूया. तर प्रथम फ्रीजरमध्ये पाणी भांड्यामध्ये ठेवायचं आहे. कॉर्नफ्लॉवर, पाणी आणि साखर घ्यायचं आहे. तर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन थोडं पाणी घालून कालवून ठेवलं. कढईमध्ये कालवलेले कॉर्नफ्लॉवर पाणी घालून सतत ढवळत राहिले. जेलीसारखे मिश्रण तयार होईल. फ्रीजरमध्ये बर्फ होण्यासाठी ठेवलेलं भांडं काढून घेतलं. बाऊलमध्ये थोडं पाणी घातलं. बर्फ घातला. शेव करायचा साचा घेऊन शेव करण्यासाठी जे मिश्रण घेतले ते साच्यात घालून शेव बनवून घेतली. बाऊलमध्ये जे बर्फाचे पाणी घेतलेले त्यामध्ये शेव साच्याने बनवून घेतली. ही झाली फालुदा शेव तयार. दूध थोडं उकळत ठेवलं. 2 केळी घातली. ते मिश्रण चाळणीने गाळून घेतलं. केळ्यांचा सोप आहे तो काढून टाकला. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यात थोडं पाणी घातलं. केशर पाण्यात भिजत ठेवलं. कढईमध्ये कॉर्नफ्लॉवर पाणी घातलं. केशर पाणी घातलं. ढवळत ठेवलं. हे झाले कॉर्नफ्लॉवर पाणी तयार. आणि त्यानंतर जी फळे आहेत ती फळे कापून घेतली. आपल्या घरी असतील ती. ग्लासमध्ये कलिंगड घातलं. ऑरेंज पल्प घातला. नंतर सब्जा, सफरचंद, केळी, शेवया, जांभूळ घातले. केशर घातलेले, कॉर्नफ्लॉवर घातले. केळी घातलेले दूध मिश्रण घातले. फालुदा शेव, सब्जा घातला. फ्रूट्स घातले. घरी असलेले आंबा व रामफळ आईस्क्रीम घातले. अशा प्रकारे फालुदा आईस्क्रीम तयार झाले. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.